मित्रांनो, माझ्याबरोबर आहे सिद्धार्थ फौजी आणि त्यांनी एक नाशिकवरून एक महादेवाचा नंदी आणला आहे. त्याचं नाव आहे लक्की. तर आपण आता त्याची माहिती घेऊया आणि त्याच्याचबरोबर आज ह्या मैदानामध्ये त्याच्याबरोबर फायनलला असणार आहे तो पैलवान. तर माझ्याबरोबर दोन्ही मंडळी आहेत. तर आपण दादांशी बोलूया. नमस्कार. आज काय विषय तुमच्यासाठी? विशेष काय, पहिलं महत्त्वाचं तुमचं नाव आणि तुम्ही आज भारतीय लष्करामध्ये आहेत. काय विषय तुमच्यासाठी? माझं नाव सिद्धार्थ दत्तात्रय कदम, राहणार सुरूप खानवाडी. बैल आहे नाशिकचा. नाशिक म्हणजे आपल्या संघच आहे ते फौजी नाशिकचे. आम्ही दोघं जण दुट्टीला आहे. त्यांनी आपलं नियोजन म्हणजे आपल्याला बैलगाडी क्षेत्रातला लय अतिशय आता गेल्या वर्षी तर शैलेश बाबाचंच मैदान झालेलं. तिथं आपण एक जणाचं नियोजन दिलेलं करून कडगुंचं लखन पाटोळ्यांचं. तिथं त्यांनी 2 नंबर केला. मग आपल्या डोक्यात होतं की बैल घ्यायचा. मग ते आमचं बोलणं झाल्यानंतर ती म्हटली माझा बैल पळतो, तुमच्याकडे पाठवल्यानंतर मग मी बैल येऊन माझ्याकडे 3 महिने झाले. साधारण 3 महिने मला बैलच कोण देत नव्हतं. लय जणांचं मी प्रयत्न केले की मी त्यांच्यापाशी वायदी घेऊन म्हणतो 50,000 तुम्हाला अकाउंटवर पाठवतो, तरी पण मला बैलच कोण देत नव्हतं. का तर बैल आपला पळाला कोणीच बघितला नव्हता ना इकडे घाटावर. तिकडे पळायचं घोड्यासंग. मग हे ताणल्यानंतर आम्ही आदतमध्ये वरकुटे मलवडत गाडी आणली. आम्ही कुठं खाली जे अनिल देसाईचं मैदान झालं तिथं नंतर आम्हाला समजलं गाडीने गाडीने सुट्टा काढला आणि सेमीला बी गाडीनं म्हणजे एकदम सुट्टाच केला. मग तिथं आम्ही केलं की अंदाज गाडी 100% आमची पळणार. मग तिथं आम्ही पेडगावमध्ये नियोजन केलं, गाडी पेडगावला पळवायची. दादा, तुम्ही आता 2-3 गोष्टी अशा बोलल्यात की एक टायमिंग होता, वायदी भेटत होते. लष्करामध्ये असताना मित्रांची भेट झाली, त्यांनी हा तुमच्या बैलाचा हे वाढवलं सगळं. काय होतं मनामध्ये? वायदी द्यावी लागत होती, या सगळ्या गोष्टी. इच्छा एक होती की आपला एवढा बैल पळून आपल्याला एवढा बैल पळून सुद्धा आपल्याला बैल देत नाहीत. म्हणजे आपण समध्या बाजूने स्ट्रॉंग आहे, पण आपल्याला बैल का म्हणतात नाही. ते त्यांचा गैरसमज काय होता की हा बैल पळत नाही. पण ज्यावेळेस ऑन ग्राउंडवरती ज्यावेळेस माणसाने बघितलं त्यावेळेस समध्यांचं मला फोन येत होतं की आता आपण असं करू नियोजन, तसं नियोजन करू. पण जे आपल्या बुद्धीला पडते तीच आपण आता नियोजन करणार ना. पण त्यावेळेस फक्त त्यांना सांगितलं की ज्यावेळेस माझ्यावरती वेळ होती त्यावेळेस तुम्ही मला समजून घेतलं का? नाही घेतलं. मग त्यावेळेस म्हणून आपण पुढचं डिसिजन मला आता माझ्या पद्धतीने मी करणार. बरोबर आहे. म्हणजे मी वायदी घेऊन तुम्हाला, मी तुमचा बैल फुकट मागत नव्हतो, तुमच्या बैलाला पैसे देऊन मी तुम्हाला मागत होतो. बरोबर. त्यावेळेस त्यांनी आपला विचार केला ना. मग आता ह्यासाठी आम्ही आपलं म्हणलं आदतमध्येच आपण गुलाल करायचा. ही पण बैल फौजींचाच आहे, पहिलवानाचा ढवळचाच आहेत आणि हे पण फौजींचाच बैल आहे, वाकरींचा. लक्की आणि पहिलवान तो पण उजवीनं पब्लिकनं पळतो, हा पण डायन. गाडी एवढी ठाम पळते की निकालात एवढी वाढते की अचानक एकदम सगळ्या गाड्या मागं टाकून निकाल घेतात. काल पण सेमीला असं झालं की कोणाला वाटत नव्हतं ही गाडी बस सगळ्यात पुढे एकदम निकाल घेऊन गेला. दादा, जेव्हा ह्याचा विषय झाला, फोनाफोनी चालू झाली जेव्हा पहिल्यांबद्दल, तो कसा विषय होता? आम्ही ही मोहोळमध्ये ह्यांची गाडी पळत होती, शंकरपाळ्यान पहिलवान, आणि आम्ही तानाजी सुळे आहेत एक आपले मित्र आहेत झऱ्याचे, त्यांची झलक पळत होती इस्लामपूरमध्ये, तो वासुर आहे. तर ह्यो बैल आम्ही मोहोळमध्ये पळवला. तर ती फौजी बी सुट्टीवर होतो आणि आम्ही सुट्टीवरती होतो. तर त्यांनी आपला बैल बी बघितला पळताना. मग आम्ही म्हटलं आपण एक मैदान करू. मैदान केल्यानंतर आम्ही वरकुटं मलवड्याचं खालचं मैदान घेतलं. त्यावेळेस गटालाच आमची गाडी सुट्टी आली. गटाला सुट्टीनंतर आम्ही विषयच केला, म्हटलं गाडी 100% आपण करणार म्हणजे पळायचं आणि भविष्यात आमचा पायरा फुटणार बी नाही, आम्ही आमचीच गाडी पळवणार. आता म्हणजे आम्हाला किती बी कुणी जर मागितलं तर आम्ही शक्यतोवरून घरचे जाता, ही शक्यतो ही बी फौजीच आहे तर ही बी फौजीच आहे, त्याच्यामुळे आमची घरचे जाता गाडी शक्यतो करून पळली. जसं यांचा शंकरपाळ्या पळत होता तशीच आता ही गाडी पळणार. ओके. तुम्ही आता आलायत, मित्रमंडळी सगळे तुमच्याबरोबर, काय विषय असतो? मित्रमंडळ म्हणजे आता मित्र असल्यानंतर समजायला गोष्टीचा आनंदच होतो. पहिली आनंद एक जरा थोडा आपल्याला उभारी भेटते. उभारी भेटते. आणि पहिली गोष्ट म्हणजे नियोजन म्हणजे समजा मित्रमंडळच करते. कडगुणकर आपले मित्र आहेत, तानाजी शेठ, रवी शेठ इंगळे आहेत, ही कलेडोनचे मित्र आहेत, परत आपले सुरूप खानावडेचे आहेत, विसापूरचे आहेत, ही संपत नाना शिंदे, ह्यांच्याकडेच बैल असतो. मी एकदम पोरासारखाच बैल सांभाळतात, ह्यांचाच बैल आहे, असा विषय. दादा, शेवटी जाता हे बैलगाडा क्षेत्र काय तुम्हाला शिकवलं आतापर्यंत? बैलगाडी क्षेत्रात म्हणजे असा अनुभव आलाय की ज्याचा बैल पळतो ना, म्हणजे मी एक अनुभव घेतला, ज्याचा बैल पळतो ना त्यालाच ह्या क्षेत्रात किंमत आहे. असं सामान्यचा हे खेळ नाही. म्हणजे सामान्य जो शेतकरी आहे का त्याचा खेळ नाही. ज्याच्याकडे पैसा पाणी आहे ना त्यानेच खेळ करावा. म्हणजे असं कसं आहे की ह्या गोष्टी तुम्ही जवळनं मी बघितल्या ना, मी ते सांगतो. म्हणजे एवढा जवळचा अनुभव आलाय ना, जो माणूस पैसा पाण्यानं आहे ना त्याच्याच मागं पळते जनता, असा विषय. आणि गरीबाचा बैल पळतोय ना तर त्याला सुद्धा माणसं त्याला बैल कोण देत नाही, असा विषय. आपण बी गरीबच आहे, फक्त एवढंच की आता मी एवढा माणसांवरती त्यांना एवढं सांगत होतो की बैल फक्त तुम्ही बघा, तरी माणसं बैल देत नव्हती. त्यांच्या मनात काय होतं काय माहिती.
शेवटी म्हणतात ना ती गुलाल तिथं चांगलं हा, अशाच अशातला असते. विषय. बरोबर आहे दादा, धन्यवाद. आणि मी आशा करतो आज आपली हे 2 महादेवाची नंदी आज चांगला नंबर घेतील, त्याबद्दल वाद नाही. तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.